झटपट स्वादिष्टमध्ये मी भारती आपणा सर्वांचे मनापासून स्वागत करते। आज आपण बनवणार आहोत अख्ख्या मसूरची सुकी भाजी। त्यासाठी लागणारे साहित्य, ही मसूर आहे, ही मी 200 ग्राम मसूर घेतली आहे आणि ही रात्रभर मी पाण्यात भिजत ठेवली होती आणि आता ही व्यवस्थित गाळून पाणी काढून त्याचं नेतळून घेतलं आहे। हे 2 मोठे कांदे घेतले आहेत, एक मोठा टोमॅटो घेतला आहे, कोथिंबीर, कढीपत्ता, फोडणीसाठी तेल, कांदा लसूण मसाला, मीठ, राई, जिरं, हळद, धने पावडर आणि हा आहे गरम मसाला। त्यापूर्वी जर तुम्ही माझे चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर माझे चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा। आता आपण फोडणीला घालूया। सर्वप्रथम आपल्याला थोडंसं तेल घ्यायचं आहे। तेल थोडं तापू देत 1 चमचा राई टाकूया। राई तडतडली की आपण 1 चमचा जिरं टाकूया, थोडासा कढीपत्ता। आपल्याला हे मध्यम गॅसवर टाकायची आहे फोडणी। कांदा टाकूया। आपल्याला ही डब्यासाठी बनवण्यासाठी एकदम सोपी भाजी आहे। कांदा आपल्याला गुलाबी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे। आपला कांदा आता बघा एकदम गुलाबी झाला आहे। आता त्यात आपण हा टोमॅटो टाकूया। आम्ही एक मोठा टोमॅटो घेतला होता। त्याला सुद्धा आपण एकदम मऊ करून घ्यायचं आहे। आपला टोमॅटो सुद्धा हा मऊ झाला आहे। आता त्याच्यामध्ये आपण हा कांदा लसूण मसाला 2 चमचे घालूया। तुमच्याकडे जर कांदा लसूण मसाला नसेल तर तुम्ही नेहमी आपला जो साठवणीतला मसाला असतो घरातला मिक्स तो सुद्धा त्यात टाकू शकता। ही हळद, धने पावडर आणि गरम मसाला पावडर ही सुद्धा आपण टाकूया। मी 1 चमचा घेतली आहे। फोडणीतच आपल्याला कोथिंबीर टाकायची आहे। फोडणीत कोथिंबीर टाकल्याने त्याचा सुगंध खूप छान येतो। याला सुद्धा आपण व्यवस्थित असं परतून घेऊया सगळे जिन्नस, जेणेकरून एकत्र छान मिक्स होतील। हे बघा आपलं संपूर्ण हे सगळं मिश्रण छानपैकी एकजीव झालं आहे। आता त्याच्यामध्ये आपण ही मसूर घालूया। मसूर शिजायला जास्त वेळ लागत नाही, कारण ही आपण भिजवून सुद्धा घेतली आणि चणे वाटण यासारखं हे कडधान्य नाही आहे, त्यामुळे ती पटकन 10 मिनिटातच सगळी भाजी आपली पूर्ण भाजी व्हायलाच 10 मिनिटं लागतात, त्यामुळे पटकन शिजते ती भाजी। चवीनुसार मीठ टाकूया आणि या भाजीला जास्त पाणी सुद्धा लागत नाही। व्यवस्थित आपण अशी छानपैकी ढवळून घेऊया आणि अशा जाड कढईतच आपण अशा भांड्यातच करायचं आहे। जाड कढई असते ॲल्युमिनियमची, त्याच्यामध्ये की भाजी ती जेणेकरून वाफेवर सुद्धा छान शिजून येते। थोडंसं पाणी टाकूया आपण, जास्त पाणी टाकायचं नाही आहे त्यात। मी अर्धा ग्लास सुद्धा पाणी टाकलं नाही आहे। आणि हिला आता झाकण ठेवून अगदी मध्यम आचेवर 5 ते 7 मिनिटं शिजवून घ्यायचं आहे। ही बघा आता आपली बरोबर 5 मिनिटं झाली आहेत। 5 मिनिटात माझी ही छानपैकी आपली मसूर शिजून निघाली आहे। ही बघा आपली भाजी खाण्यासाठी तयार।